पण ह्या का वाय जसा ह्या केला असतं ह्या बघा. आता काय करायचा, पण काही घाबरायचा नाही. ह्यो बघा मी हातान किती त्याका चाळवतोय, असं उडवतोय, काय झाला त्या का. आणि मग अशी ठेवूक घेतलंय तर काय झाला, सगळं फसफसलो. तर बघा इलो केलाय लाडू, सोपी ट्रिक. दिवाळी येईल आणि दिवाळीत सगळं सोपं प्रकार म्हणजे पहिलं करायचो की त्यानंतर आपले दुसरे फराळ करतोय जास्त उत्साह पण येता आणि चांगले पण होतात. म्हणून सगळ्यात सोप्या असतात रव्याचे लाडू की त्या आपण पूर्वतयारीमध्ये आधीच रवो भाजून ठेवलेलो. आणि कठीण लाडू म्हटल्यावर बेसनचे लाडू की त्या काही रड लागतात, चणा डाळ भाजा दळून आणा. म्हणून आज दाखवते परब किचनमध्ये रव्याचे लाडू. आता रवो भाजू कोयो म्हटल्यावर गॅस पेटूकच होई आणि गॅस पेटवल्यावर आपल्या होई कढई. आता ठेवतो आपण गॅस पेटवल्यावर कढई. आता कढई आम्ही जर्मनची घेतलो. काय काय लोक म्हणतात नॉनस्टिकची नाही घ्यायची, पण बघूक गेला ना तर रवो नॉनस्टिकच्याच कढईत भाजलो ना तर भाजलो मस्त जाता फुलान. आणि ह्या कढईत लय गरम होता. ह्यो मी अर्धा किलो रवो घेतलोय. आता अर्धा किलो रवो म्हटल्यावर तुमका नाही वजनी गावलो जर 1 किलो दिल्यान तर तुम्ही आपला एक काहीतरी कप घ्यायचा आणि त्या वाटीन घ्यायचा. आता मी ह्या वाटीचे 4 वाटी रवो म्हणजे अर्धा किलो झालो. आणि ही 3 वाटी पिठी साखर त्याच वाटीन मोजलंय म्हणजे ही 400 ग्राम पिठी साखर. आणि ह्या 150 ग्राम तूप. ही आपली काजू आणि बदामाची भरड. तुम्ही आवडीनुसार अख्खे सुद्धा लावू शकतास किंवा मनुका सुद्धा टाकू शकतास. आणि ही वेलची जायफळ आणि सुंठ याची पूड. आता ही कढई तापली आणि ह्यो जो रवो घेतलाय तो मी आधी भाजून घेतलं होतं. आणि भाजते वेळी आपली आच एकदम मंद ठेवायची. असा एकदम मोठी आच केलास की रवो पटकन लाल होतलो. आता रवो भाजते वेळी कधी पण तुम्ही आच आहे ना मंद ठेवायची. मोठ्या गॅसवर जर तुम्ही भाजलास रवो तर रवो लगेच लाल होतलो आणि लाडू आपले लालसर दिसतले. आता दिवाळीचे फराळ आपण करते वेळी रवो भाजलं, चण्याचं पीठ भाजलं, डाळ भाजलं की आजूबाजूच्या लोकांका कळतं काय दिवाळी जवळ येली बाय जाऊ गोया बाजारात आणि दिवाळीचं सामान आणू गोया. आजच आपल्या बाजूवाल्या काकींना बघितलं. मग अशी मी खाली गेलेली ना तेव्हा डीमार्ट मधून नवरा मागे आणि त्या काकी पुढे बसलेल्या आणि डीमार्ट मधून सामान घेऊन येत होत्या. मी म्हटलं काय हो काकी दिवाळीच्या सामानाची लिस्ट तयार झाली की नाही. ती आजच व्हिडिओ बघितला बोलल्या हो माका म्हणाले आजच तुमचा व्हिडिओ बघितलं आणि गेलो. म्हणजे बघा अशी वास येले तरी माणसा जातली, सुगंध परमाळलो तरी आणि असा व्हिडिओ बघून पण जातात. म्हणजे तुम्ही पण जर केला नसाल तर लवकर जावा. सर्व सांगतात असं आधी पूर्वतयारी केली की घाई होणार नाही. त्या दिवशी आपण रवो जवळ वाईस तू भाजून घेतलेलं त्याच्यामुळे आज तुमका थोडं मका वाटतं कमी वेळ लागतो. हा आता ह्यो सतत ढवळत रवलंय 4 मिनिटं झाली आहेत आणि सुवास पण चांगलो किचन मध्ये दरवळूक लागलो. आता आपलं रवो वायच भाजत येलो. हाताचा व्यायाम जरा थांबवलं बघा. अंगठो आता दुखूक लागलो काविल तो दरान. आता ह्या एक काय करायचा 2-3 चमचे तूप घालून घ्यायचा आणि तुपावर भाजून घ्यायचं. आता तुपावर ना आणखीन चांगलं सुगंध दरवळात किचन माझं. काय काय लोकांका ना रव्याचे लाडू सफेद धोप आवडतात, पण तसा करू नये की त्या मी मागेच सांगितले रवो भाजतोय रवो ह्यो आपल्याक बादता. सफेद धोप लाडू तुम्ही करूक जातलास आणि तो रवो कच्चो रवतलो आणि कच्चो रवलो तर काय होतला सरोजला मी मागेच सांगितलंय बादतलो. ज्यांचे कोटे जड त्यांका पचात, पण माझं बाय कोटो हलकवा. 6-7 मिनिटं झाली चांगलो कलर बदलल्या ना बघा. मगाशी किती सफेद धोप होतो. आता तो मस्त भाजून इलो जरा सोनेरी रंगावर इलो. आणि मी बाजूक वायच पण गेले नाही, ढवळतच रवलंय. पण ढवळता हे बघा इथे बाजू वायच पडलो. हो रवो तो भुसभुशीत असता ना तो असं सारखं ढवळत रवला तर आता पाणी किती चाळवलंस तरी त्या बाहेर उडतात ना. तसोच प्रकार काविल तो असो साईडनी ह्या साईडनी असो मधलो बाजूक करून सारखं आपल्याक रवो चांगलो ढवळून घेऊ गयो. वायच बाजूक गेला की रवो खालून खराकतलो. आता तुमका आणि एक शब्द गावतलो तो म्हणजे काय खराकतलो. आता खराकला म्हणजे काय तर सरोजनी माका विचारल्या नाही त्या आता विचारूक सांगतोय. अरे काय आहे खालून करापत. हा माहिती आहे त्याका माहिती आहे म्हणजे करापतला. आता आपली 10-15 मिनिटं रवो चांगलो भाजून झालो. बघा 15 मिनिटं माका लागली तरी पण मी 5-6 मिनिटं आधी भाजून ठेवलेलं आहे. आता मी गॅस घालवतोय आणि घालवले तरी ढवळत रवायचा की त्या आपली कढई जाम तापलेली आहे.
नाही तर तो बुडचो बुडचो रवो लाल होतलो, खराकतलो नाही बोलत. आता ह्यो आपलो कच्चो रवो आणि ह्यो इतपत भाजूचो हा, म्हणून मी तुमका दाखवूक ठेवलंय. असो कच्चो रवो असता आणि एवढं भाजून घ्यायचो. चला आता काय घालताय तुम्ही? आता ही पिठी साखर. तो हा कपडा उचलून ठेवतो रवलो. वायज हात भाजतलो ना मग घेऊ गोयवा म्हणून ठेवलंय. आता ढवळतेळी परत कढई धरूची हा. हा, आणि असं दिवाळीचा फराळ करताना ही काळजी तर घेऊच वय सगळ्यात. हात भाजलो मग ते परत फराळ रखडले की नाही. आता ही 400 ग्राम पिठी साखर घेतलंय ना. तुमका जास्त गोड वाया तर अर्धा किलो घ्यावा. आम्ही एवढी जास्त गोड खायनत नाही. आता ही पिठी साखर थोडी थोडी करून गरम रवा ना तेव्हाच घालायची. मग ती चांगली मिक्स पण होता आणि रव्यात मिसळता पण बरी. मग तुमचे गुटळे पण असतील ना पिठी साखरेचे ते पण मोडतले. पण हे आम्ही घरी करून ठेवलेलं हवाबंद डब्यात ना. पिठी साखर घातली की रव्याचा कलर बदलतो बघा, सफेद होतील. आणि जर तुम्ही आणि कच्चो ठेवलास हे बघा थोडे थोडे तरी पण होतील हे बघा. पण हाताचा धक्को लागलो की लगेच चुरगळतात ते पिठी साखरेचे खडे. असं चमच्याचा धक्को केलास तरी पण विरघळतात. आता ही काजू बदामाची भरड तरी हे 4-5 चमचे घेतलंय. ती पण आता घालून घेऊया. आणि ही वेलची, जायफळ आणि सुंठ पावडर ह्याची पूड. आता काय तूप घालायचं आणि बांधायचे. बघा पिठी साखर सगळा मिक्स झाला वेलची पावडरनी. हा गरम तसा असा हातात घ्यायचा. अगदीच तुमका मापाचे करूचे तर 1 वाटी बिटीचा माप ठेवायचा आणि घ्यायचा. आता ह्यो हळूहळू असं दाब द्यायचो. आता ह्यो लाडू आपल्या वळवते वेळी दिसता बघा. आता ह्यो बघा ह्यो तुमका दिसता ना. हा, मस्त झालं गोल गोल शेप. हा, आता ह्यो इलो म्हणतास ना. पण ह्या का वाय जसा ह्या केला असतं ह्या बघा. आता काय करायचा पण काही घाबरायचा नाही. काय आता बघा त्या का जमत पण नाही. मी आपला जोर काढून दाबून वळवलंय तरी ता फसला ना तर आपण घाबरायचा नाही, अजिबात घाबरायचा नाही. याच्यात काय घालायचा तूप. की त्या आपण जर 150 ग्राम तूप घेतलं ना तर भाजते वेळीच 5-6 चमचे घातलं. ह्या उरला तर घालायचा लाडवात. तूप घातल्या लाडू किती चांगले लागतले. होय, आणि अंदाज येणार नाही तसं आपण म्हणतो 150 ग्राम पण कधी कधी कमी जास्त लागता. आता हे बघा आमचा तसाच झाला. आमका वाटला अंदाजान घेतलेलं तूप बरोबर होता पण नाही. लाडू येतात वळवण्याक आणि ते अलगट ठेवलास तर तसेच रवतले. पण ते उचलूक जाऊन खाऊक जातला तर सगळा अंगावर फसले. आता एक लाडू ठेवून बघा, दाखवा तुम्ही, वळवा आणि नंतर तो त्या आपल्या डिश मध्ये ठेवून दाखवा. बघा कसे तुटतले. आता ह्यो राहतलो अलगट ठेवलास ना तर हवात पण. मी सांगते ना तुमका अलगट ठेवलास तर हवात पण तो एकारेक ठेवून तर एकारेक. आणि दिवाळीत जर खाऊक जाशाल ना तोंडापर्यंत तर सगळा अंगावर. आता काय करू? आता ह्याच्यात जरा तूप घालू कोया. तूप जर तुमका आवडत नसत ना तर तुम्ही दुधाचा हापकारो मारलास ना तरी लाडू वळवूक बरे येतात. पण त्याचा काय दुधाचा हापकारो मारलास पण लाडू ते जास्त दिवस राहणत नाही. की त्या दूध म्हटलं तरी ता वलसरपणा इलो ना. हे लाडू तुम्ही 15 दिवस ठेवा चांगले राहतले. आता हे तूप किती लागतला? आता मी सांगितलंय ना 150 ग्राम तूप घेऊचा ना. अर्धा किलो तर 150 ग्राम लागतला. सगळा लागतला. ह्या बघा वायच रावला 2-3 चमचे. आणि जर तूप जर जास्त झाला तरी घाबरायचा नाही. काय लोक काय करतात तांदळाचा पीठ मारतात नाहीतर आपण परत रवा भाजून घालायचो. परत हाताची कसरत. माझ्यासारखी लोक काय हे 150 ग्राम 200 ग्राम मापान करत नाही. कारण किती म्हटलं तरी वर खाली काहीतरी होता. मग आता कितपर्यंत याच्यात तूप घातला की हे लाडू असे वळवूक व्यवस्थित येतले आणि तुटाचे नाही, कुस्करूचे नाही. त्याच्यासाठी टिप सांगा. त्याच्यासाठी हीच टिप आहे. तुम्ही तूप एकदम जास्ती वाटलास ना तरी पण ते फसफसतले नाही, ते बसतले. असे रव्यात जास्त तूप घातलास ना तो लाडू बसता पण तो पस्को लाडू होता. हा, मग त्याची नानकटा तयार होतो. मग आता कितपर्यंत ते आता हा मग जास्त पण घालायचा नाही. आपण घालून बघायचो एखाद दुसरं. आता बघायला कसं मी बघितलंय की बाबा ह्याच्यात येतात काय वळवूक तर नाही फसतात. मग परत मी 5 चमचे तूप घातले. असा वायच तूप घालून वळवून बघायचे. आता बघा हे मी परत 5 चमचे तूप घातलंय ना. ह्यो बघा ह्यो मी उडावतोय. आता नाही फसफसना. ह्यो बघा ही ट्रिक असा. हा, रव्याचो पण ह्या असता. आता मी तुमका आधी सांगलंय नाही
रवो जर तुमका जाड गावलो तर तो लाडू वळाचोच नाही. हा. मग त्याका काय करू गोया? मिक्सराक लावूया ना. बरोबर, त्याका माहिती आहे बघा. अरे काय आता ह्यो लाडू मी किती वेळ बघा त्याका असं उडवतय, पण ह्यो बघा काय झाला फसफसलो नाही. नाही. ह्यो तर बघा ह्याच्या हातावर दिलंय. ह्यो बघा, हीच ट्रिक आणि मस्त एका एक तुकतुकी सुद्धा आली. तर ह्यो बघा मी हातान किती त्याका चाळवतय, असं उडवतय, काय झाला त्याका. आणि मग अशी ठेवूक घेतलंय तर काय झाला, सगळं फसफसलो. ह्यो बघा आता मी माझ्याकडे मनुका नाहीत, मनुका लावले तरी बरे दिसतात. भुतूर मी वाटून ड्रायफ्रूट घातलंय भरड करून, तरी पण मी हे बदामाचे काप घेतलंय. तुमका जरा वायच बघूक चांगला वाटाक व्हाया ना. आणि तूप वाईच रवला त्याचं काय? ता रवतला आता रवला रवांदे. दिवाळी अजून संपली का, या करूची सुरुवात तर केलं. म्हणानच म्हटलंय ना की असा अंदाज काय नसता, अंदाज वाईस नसता. वाईस घाला. हा, पण एक ह्या जर थंड झाला ना तरी पण लाडू वळवळूक येत नाही. मग आपण काय करायचा, वळवण्यात नाही गेले लाडू तर परत 2 चमचे तूप घालायचा. बघा मी भांडी पण भरलंय नाही तर हे रवो काढून दुसऱ्या ताटात घेऊ किलो असतो ना, पण मी तसा नाही केलंय. त्याच गरम कढईत चांगले लाडू वळवून घेतले की त्यात आपला मिश्रण चांगला गरम रवतला. म्हणून ही बघा, ही अशी हातावर बदामाची काप घ्यायची आणि त्याच्यावर घ्यायचा आपला ह्या लाडूचा मिश्रण. वरसून जर लावलास ना तर होता पण कधी कधी पडता, मग ती काय होता, दात पडल्यासारखं दिसता. हे बघा असं हाताच्या बोटान, ह्या 4 बोटान असो दाबायचो आणि ह्या अंगठ्यान आणि असो आकार द्यायचो. हे असो असो असे पण करतात, पण त्यांनी माझे लाडू ना लय छोटे येतात. आपल्या घोया त्या मापाचे नाही होत. आता हे असे मी करते ना ते माझा एकच मापा, आणि असे जर हातीन असे वळवूक गेले ना होतात गोल, पण ते छोटे होतात. आता हे माझे एकसारखेच लाडू होतले. हे बघा बदामाचो काप असो हातीवर घेतलास ना की अर्धो भुतूर जातलो आणि अर्धो बाहेर रावतलो आणि दिसता पण छान. आता एक लाडू मी सुद्धा वळून बघते. हा हे बघा आपसूक बदाम वर इलो, मस्त ना, कसं दिसता बघा भारी. हे बघा आता त्यांचे लाडू थोडेसे मोठे होतले, माझे थोडेसे बारीक होतले. हा बघा आता हा लाडू मी वळवते, बघूया तरी यांची ट्रिक बरोबर असा की नाही. कारण मी ना पटकन विश्वास ठेवत नाही. थोडस प्रयोग करून बघतय आणि नंतर जेव्हा माझा विश्वास बसता ना तेव्हाच मी म्हणते होय यांची ट्रिक बरोबर असा. आता माझा यो प्रयत्न होता सक्सेसफुल काय नाही, अरे झालो म्हणजे माका वाटता होता. म्हणजे ह्यांची ही ट्रिक बरोबर असा. ही बघा लाडू झालो म्हणजे 9 शिक्यांक आपण शिकू. बरा बरं हे बघा मस्त जमलो गो तुका. मस्त. आणि बघा दिसता पण माझ्यासारखा आनंद झाला नाही लाडू बघून. आता हे आपलं सजावटीसाठी जो बदामाचा कापा तो मी लायतोय मस्त. बघा इलो केलाय लाडू, सोपी ट्रिक. हा ही ना. ट्रिक तुम्ही नक्की वापरा. हे बघा आपसूक कसे वर येतात, मस्त 2 इले तसे. हे लाडू बघितले ना काय, मला शाळेत ऐकलेली एक कविता येतात. म्हणजे आम्ही असेच मुला मस्करी करू काय म्हणून माहितीये, वेड्याच्या बायकोने केले होते लाडू, चेंडू चेंडू म्हणून त्याने खेळायला नेले. असाच काहीतरी असा तुमका येत असत तर तुम्ही खाली कमेंट बॉक्स मध्ये सांगा. मला वायची आठवता ती मी तुमका सांगलंय. तुमका आठवत असतली ना, मग कमेंट मध्ये आमका पुरी करून सांगा. फेमस होती माहितीये का? होय तर वेड्याच्या बोलायचे. हा. माका करंजाचा माहिती आहे, मी सांगतले करंजात. चला आपले अशा प्रकारे बघा कढई साफसूफ झालेली असा. आपले सगळे लाडू वळले. आता ह्यो वायचो रव्यासारखं दिसता तो मी शिरो म्हणून खाताय. बघा आता बघ गोड बीड झाल्यात मस्त. मगाशीच मी चेक केलं तो थोडंसं शूट करू तो रावलो, पण मस्त. जास्त पण गोड बरे नाही, हा. कारण जास्त गोड केले ना तर माका तर नाही आवडत ना, आणि गोडपणा त्याचं वाढत जाता. होय, कारण ती साखर अशी वितळत जाते ना. नंतर मुरता ना ती लाडवामध्ये, मग तो आणखीन गोडपणा वाढता. आता तू काय कर, हे लाडू आपले किती झाले, 25. अर्धा किलो 25 लाडू झाले. हा. बरोबर बरोबर. पण ती अशी साईज. हा ही साईज, ह्याच्यापेक्षा छोटी केलास तर 30 पण होतले, पण माझी ही साईज एवढी लाडूची असता. एवढी तर होई नाही, होय. वायच बारीक. बारीक काय, तो एका घासायचो लाडू नाही करायचो, लाडूचे 2 घास तरी व्हाय काय. बरोबर. कोणाक दिला तर खाऊक जरा मजा तरी येऊ, नाही तर म्हणतो अरे एवढंच लाडू बारीक, मग 2 खातलो, एका लाडूवर भाग होया तर असे करू. आता हे लाडू झाले ना, आपलं फराळ एक झालो, तो गॅसवर पहिलो ठेवायचो आणि पाया पडायचा. हे बघा हा, असा कोणाक सांगितला ना तर समोरच्याक पण माहिती पडता, बाबा आपण त्याची आदर करतो, आपला पोट खेळणा भरता ह्या ना. असे हे झटपट 15 मिनिटात होणारे लाडू. पण त्याच्या आधी तुमका आमची टिप्स बघू काय,
टिप्स जर बघितलास आणि तसे जर लाडू केलास रव बिव भाजून तयारी तर 15 मिनिटातच होतले. असे ह्या दिवाळीत नक्की करा. परब किचन लाईक शेअर सबस्क्राईब करा. नेहमी हसत राहा, खात राहा. नवनवीन रेसिपीसाठी परब किचन पाहत राहा. आणि होय, ह्या दिवाळीत करा आणि खावा आणि कमेंटमध्ये माका सांगा कसे झालो रव्याचे लाडू.